सरस्वती नमो जगन्माता परमात्मा नमो भगवती ईशाने सर्वमंगलदायिने नागपत्रे आयस्मान् कुलदेवते जगन्माता महालक्ष्मी महाकाली महासरस्वती त्रिगुणात्मिका शारदांबा तशीच दुर्गा परमेश्वरी विशेष जाऊन आम्ही आराधन करची लक्ष्मी नमः म्हण परमात्मा नारायणूच कारायण सगळे जे अनादि भूर्भुवोर लक्ष्मी सुवीरो रुचिरांगदः म्हण ते लक्ष्मी नमः म्हणता ते आम्ही नारायणा पळोवचंत कळवा तसे करून आमगे स्वरूप मात्र विंगड केला रूप गुण इत्यादी काम भितर येतना स्वरूप जावन तो लक्ष्मी नमः म्हण सांगून कंचिकी परमात्मा उडगास केला तसल तो नारायण अग्न्यंतर्गत परमात्मा परशुराम विशेष जावन आयज दिवसाक आजी सर्व देवता प्रित्यर्थ कुरका जलन प्रकार विशेष रूपान यज्ञ केला परमात्मान खंचकी अंग घोडका म्हणले कल्पनाशिली तशींची स्वाम्याला आदेश प्रकार चंडिका हवन आयज दिवसा केलेलेंच परमात्मान कलव दुर्गा विनायक कलियुगा भितरी दुर्गेक निरंतर अस्किना तेगेले अनुग्रहानं जे हे प्राकृत प्रपंचा भितर सर्व चलता मग तशें आमकां संरक्षणे खातीर जावन आयज दिवसाक ते चंडिका हवन भक्तीन प्रितीन केला परमात्मान कसलें एक दुरीत असले दूर करका विजयट जावन आमगे सगळे समाजांत प्रति एकल्यांकय तांगेला आराध्य दैवत कुलदैवत म्हणल्यार सगळ्यांची दुर्गा महालक्ष्मी नावे महासरस्वती स्त्री शक्तीच पुरजनाक माळशी म्हणसच्या पुरो शांती कामाक्षस मम्मायस कात्यायनस तशी जी पूर्ण नमुन्याची नवदुर्गा आर्यादुर्गा विजयदुर्गा हे पूर्ण दुर्गालेंची सानिध्य तशी विशेष जावन महालसा नारायण हे पुराय स्त्री शक्तीक मम्मायेक पुराय आराधन करून येयला आमगे समाज आयज दिवसाक आमी विशेष जावन यज्ञ इत्यादी केला परमात्मा नाजेन संतुष्ट जावका सर्व लोकांकय तंगतंगेल घरान सुख शांत समाधान सद्विद्या सद्बुद्धी सत्प्रेरणा दे अनुकूल कोरका तशें जे मातृवर्गान कुंकुमार्चन इत्यादी केल्या तशें करून तांगेलें खंड सौमंगल्य स्थिर जावन तांगेलें अनुग्रहाक देवान रक्षण कोरका तशें जी तांगेल्या घरान सर्व रितीचेर दिवन आमगेले सगळेच गौडसार समाजाकय देवान अनुग्रह करून रक्षण करून चलोवन दी ओम यावदादित्यस्ते यावत वाय प्रवाहिती तावत जीव हां लवकर जायत रे उमेशांना सांग तर जालें हां नारायण श्री माधवेंद्र गुरु माधवेंद्र गुरु माधवेंद्र गुरु वंदनम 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 माधवेंद्र मुनि साधन शृंगार माधवेंद्र मुनि साधन शृंगार श्रीद श्रीशाल पाद पद्म भृंगा श्रीद श्रीशाल पाद पद्म भृंगा माधवेंद्र मुनि साधन शृंगार माधवेंद्र मुनि साधन शृंगार श्रीद श्रीशाल पाद पद्म भृंगा श्रीद श्रीशाल पाद पद्म भृंगा यम नियम आसन प्राण आयम प्रत्याहार धारण ध्यान समाधी आठ कारण आनंदाचे स्थिती जागरण यम नियम आसन प्राण आयम प्रत्याहार धारण ध्यान समाधी आठ कारण आनंदाचे स्थिती जागरण करुणावरुणालया वाळुकेश्वर वासा करुणावरुणालया
श्रीशालपादपद्मभृङ्गश्रीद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 श्रीशालपादपद्मभृ
ವರದ ವೆಂಕಟದಾಸ ಕೃತ ಪುಣ್ಯವರೆಣ್ಯ ವರದ ವೆಂಕಟದಾಸ ವರದ ವೆಂಕಟದಾಸ ಮಾಧವೇಂದ್ರ ಮುನಿ ಸಾಧನ ಶೃಂಗ ಮಾಧವೇಂದ್ರ ಮುನಿ ಸಾಧನ ಶೃಂಗ ಶ್ರೀದ ಶ್ರೀಶಾಲ ಪಾದ ಪದುಮ ಭೃಂಗ ಶ್ರೀದ ಶ್ರೀಶಾಲ ಪಾದ ಪದುಮ ಭೃಂಗ ಪ್ರಾಣ ಸುಷುಮ್ನಾಂತೋ समाधि स्थितिंतु निट बैसोनु सहस्रार चक्र जागृत कोनु जीवन मुक्ति चे आनंद घेऊनु निरामय मुमुक्षु विमलात्मक गुरु निरामय मुमुक्षु विमलात्मक गुरु परमयोगीश्वरा भक्त कल्पतरु परमयोगीश्वरा भक्त कल्पतरु भक्त कल्पतरु माधवेंद्र मुनि साधन शृंग माधवेंद्र मुनि साधन शृंग श्रीद श्रीशाल पाद पदुम भृंग श्रीद श्रीशाल पाद पदुम भृंग नियम आसन प्राण आयम प्रत्याहार धारण ध्यान समाधि आठ कारण आनंदाचे स्थिति जागरण यम नियम आसन प्राण आयम प्रत्याहार धारण ध्यान समाधि आठ कारण आनंदाचे स्थिति जागरण तपोरवियति राजा रागविमुक्ता तपोरवियति राजा रागविमुक्ता अपरिग्रह व्यक्ता अनुग्रह शक्ता अपरिग्रह व्यक्ता अनुग्रह शक्ता अनुग्रह शक्ता माधवेंद्र मुनि साधन शृंग माधवेंद्र मुनि साधन शृंग श्रीद श्रीशाल पाद पदुम भृंग श्रीद श्रीशाल पाद पदुम भृंग प्राण सुषुम्नांतो समाधि स्थितिंतु निट बैसोनु सहस्रार चक्र जागृत कोनु जीवन मुक्ति चे आनंद घेऊनु
ज्ञानमहोदधी सद्गुणवारिधी ज्ञानमहोदधी सद्गुणवारिधी लीन तपोनिधी श्रीहरि सन्निधि लीन तपोनिधि श्रीहरि सन्निधि श्रीहरि सन्निधि माधवेन्द्र मुनि साधन शृंग माधवेन्द्र मुनि साधन शृंग श्रीद श्रीशाल पादपदुम भृंग